आजीला घ्यायची हवा कशी गेली कधीला मोकळं झालं कुठं तर पे असेल मी तुम्ही तू माझी व्हिडिओ बघतोस बघते तर हे उंची किती असेल 10 फूट असेल 9.5 म्हटल्यावर हे 9.5 दोन्ही पण आपण 9.5 डिझाईन दिगू खाली धर माप माप धर कुठं त्याला बांधायचं नाही आपणास 4 बोट वर घे खाली टेक ताणून लाव ताणून सर इकडे कर खाली इकडे कर की इकडे बरोबर सरळ त्याला 4 बोट तिथं माप घे बरोबर इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं कुठली साईज मोठी वाटते तुला बरोबर नाही सेमच आहे तसे बरोबर आहे आहे बरोबर आहे साईज असं घे ना व्ह्यू घे ना सांगा हा शिवम अरे आला का बरोबर नाही आला काय काय जरा म्हणाला आमचं पाहिजे मस्त अरे कुठं आहे काही तर म्हणजे काय दिघ्या काहीच काम करणार असता बसलाय दिघ्या आणि लाजाय पण लागलाय आता नाही का लाजाय लागला काम करणारच का नाही सांगा करते की ते कर की करणार का नाही करत रे शुभम जबरदस्त दिसते
सोड काय आणि इकडे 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 पडते रे पुढं त्याला डबल टेस्ट लावायला माग भिंतीला फुग्यांचं तिथं लावायचं आहे टेस्को तिथं गाठून आणलं कर म्हणजे गाठून ते हार्ड आहे ते चांगलं आहे आणि आधीमध्ये ते हे टाका दुसरं ते टाकलं मला ना नोस टाकलं नोस आणि आता अंडे अंगार नाही झालं बोलत झालं म्हणून शुभम का नाही ही साईड कोपऱ्याला दिला हे बघ शुभम इकडे जाताना खाली आधी कोपरा लाव कोपराला थांबा कोपरा फक्त लाव योच की हा लाव लागलं खाली खाली बघ शुभम खाली बघ सोड खाली सोड खाली खाली सोड उचलून घे उचलून सोड नाही तिकडनं बाहेर असं बाहेर ओढून घे जरा वर घे वर घे वर घे वर घे वर घे वर घे हा चिकट कर मार काय डबल त्याच्यावर आहा असं एक मिनिट असून द्यायचं असंच असून कारण ते लोड आहे ती पडणार मग 5 लावा लागतात 5 पहिल्यांदा 5 लावले 5 6 लावले जरासं वर घे तुझ्याकडे लय नाही जरासं घे जरासं तिरकं झाले कुठनं तुझ्याकडनं तिरकं झाले खाली जा हा चिटको तर ते कात्री कुठे सांग कात्री इकडे ते कात्री तिकडेच कात्री असेल कात्री आता कट केलीस हा इकडे ठेवली असं एक तेच सांगा तेच म्हणाला त्यात काय मध्ये वेस्टीच जात नाही रे गोल्डन राहून देतो मी नाही हे कर की फुगू घे आता फक्त हे फुगव नंतर ते बघूया इथं कारण हे पण येणार आहे ना त्याला काय झालं ते चेंज करून आलास बघ आता दिसायला लागलं चेंज केलेला कोण आहे आधी चेहरा दाखव काय नको अंगो बस बस की खसून मारायला बस की गोल चुकी गेली कुठं बघून इथंच फुगली त्याला जरा टेस्टिंग करायला तवाच ते झाले
एवढी काय करत नाही म्हणलं. सकाळपर्यंत हवा नाही गेली पाहिजे ती. जरा प्रेस कर नको ना त्याला. डबल टेप बघ जरा. बलूनला नाही चिटकलेलं, ही दिदीला चिटकलेलं. बलूनला नाही चिटकलेलं. असंच म्हणाला, असंच म्हणाला, तसंच लावलं. चिटक भिंतीला लावलीस अजून त्या दोन्ही असा जाऊन दे बरं. असं जरा इकडे जाऊन दे. नाही पुढे जरा तिकडे Thank you.